नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय प्रसादजी टेक यूट्यूब चॅनल. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. लवकरच बीड जिल्ह्यातील 4,37,688 शेतकऱ्यांना जून ते ऑगस्ट दरम्यान सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 8,500 रुपये प्रति हेक्टरी या दराने नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. 2022 मध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे जे शेतकरी नुकसानग्रस्त झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना मदत वाटप करण्यासाठी संपूर्ण राज्यासाठी 1500 कोटी निधी वितरित करण्याबाबत एक जी आर प्रकाशित झालेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 195 कोटी निधी मिळाल्याची माहिती समोर आली आहे. येत्या 4 ते 5 दिवसात हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट डीबीटीच्या माध्यमातून वितरित केले जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्याबरोबरच राज्यातील इतर 13 जिल्ह्यांना देखील या 1500 कोटी निधीचं वितरण केलं जाणार आहे. अहमदनगर, अकोला, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, बुलढाणा, जळगाव, जालना, नागपूर, नाशिक, धाराशिव, परभणी, सोलापूर आणि वाशिम या 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील या 1500 कोटी निधीचं वितरण केलं जाणार आहे. त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि एकूण संपूर्ण जिल्ह्यासाठी या 1500 कोटीमधून नक्की किती निधी मिळणार आहे याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. जर तुम्ही सततच्या पावसामुळे नुकसानग्रस्त झालेले शेतकरी असाल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा वरती सजेस्टमध्ये सुद्धा दिसून येईल. लिंकवरती क्लिक करून तुम्ही सविस्तर माहितीचा व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, अशा पद्धतीची बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची छोटीशी अपडेट होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.